आता पाहूयात इतरही काही महत्वाच्या घडामोडी. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शतक महोत्सवी वर्षाचा सांगता समारंभ आणि शताब्दी अर्थक्रांतीची या स्मरणिकेचा प्रकाशन सोहळा शुक्रवार दिनांक 30 मार्च रोजी दुपारी 3 वाजता माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या हस्ते सोलापुरातील इंदिरा गांधी स्टेडियमवर होणार असल्याची माहिती बँकेचे चेअरमन माजी आमदार राजन पाटील यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळपास 55-60% पेक्षा जास्त जिल्हा मध्यवर्ती बँक काही वेळा दृष्ट पाहता या वेळा चांगले दिवस असताना सुद्धा लोकांचे मानसिक समजा पैसे भरायचे, त्यामुळे बँकांना पुढच्या काळात अडचण निर्माण होती. त्यामुळे सरकारचं कॉपरेटिव्ह धोरण नसल्यामुळं त्याचा मोठा फटका हा बँकांना होता. त्या शासनाच्या स्कीम आहेत म्हणजे संजय गांधी, इंदिरा गांधी, श्रावण बाळ वगैरे ह्या सगळ्या बारीक योजना आम्ही राबवतो. 98 या वर्षातला भारतातली सगळ्यात चांगली बँक म्हणून नाबार्ड आपल्या बँकेला गौरवलेला आहे. 1997-98 कारभार. सहकार मंत्री सुभाष देशमुख कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवणार असून प्रमुख पाहुणे म्हणून माजी केंद्रीय मंत्री सुशील कुमार शिंदे आणि पालकमंत्री विजय कुमार देशमुख उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमास खासदार विजयसिंह मोहिते पाटील, खासदार शरद बनसोडे, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय शिंदे, महापौर शोभा बनशेट्टी, गणपतराव देशमुख, दिलीप सोपर, बबनराव शिंदे, सिद्धाराम मैत्रे, भारत भालके, प्रणिती शिंदे, हनुमान डोळस, नारायण पाटील, दत्तात्रय सावंत, रामहरी रूपनवर, प्रशांत परिचारक या आमदारांसह MSC बँकेचे प्रशासकीय मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर ML सुखदेवे उपस्थित राहणार आहेत. या पत्रकार परिषदेला बँकेचे उपाध्यक्ष जयवंतराव जगताप आणि सरव्यवस्थापक KB मोटे उपस्थित होते.